तुळजापूर ड्रग्ज प्रकरणामध्ये आज दोषारोपपत्र दाखल होणार आहे आणि तुळजापूर पोलीस कोर्टामध्ये आरोपपत्र या संदर्भातले दाखल करणार आहे। तुळजापूरमधून ही महत्त्वाची घडामोड। तुळजापूर ड्रग्ज प्रकरणामध्ये आज दोषारोपपत्र दाखल होईल। या ड्रग्ज प्रकरणामध्ये आतापर्यंत 14 आरोपींना अटक केलेली आणि संशयितांपैकी 21 जण अजूनही बेपत्ता आहेत। ड्रग्ज तस्करीतल्या पुजाऱ्यांचा सहभाग आहे आणि त्याबाबतची धक्कादायक माहिती समोर येण्याची शक्यता आहे। तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात आज कोर्टात दोषारोपपत्र दाखल होणार आहे। ड्रग्ज प्रकरणातल्या 35 पैकी 14 आरोपींना अटक केलेली आहे आणि अजूनही 21 आरोपी फरार आहेत अशी माहिती आहे। गुन्हा दाखल झाल्यापासून 60 दिवसांच्या आत आरोपपत्र दाखल करणं हे बंधनकारक आहे आणि त्यानुसार आज आरोपपत्र दाखल होईल। ड्रग्ज तस्करीतल्या पुजाऱ्यांचा यामध्ये सहभाग आहे का याबाबतचा धक्कादायक सुद्धा माहिती यामधून पुढे येण्याची शक्यता आहे।